सोलापुरात बऱ्याच वर्षांनी आढळला हा दुर्मिळ पक्षी। अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर धरण येथे मोठी लाल लाल रंगाचा पोखर हा अतिशय कमी प्रमाणात दिसणारा पक्षी दिसल्याने पक्षीप्रेमीमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे। या पक्षातील नराचे डोके फुलवलेला तुरा गडद तपकिरी रंगाचा असून चोच उठावदार लाल भडक रंगाची असते। हा पक्षी युरोप, आशिया, आफ्रिका, सहाराच्या उत्तरेकडील आफ्रिका येथून आपल्या सोलापूरला येतो। हा हिवाळ्यातील पाहुणा पक्षी आहे। पाण वनस्पतींची मुळे व कोंब, शंख, शिंपले, कीटक इत्यादी या पक्षाचे अन्न आहे। नराच्या गडद तपकिरी रंगाच्या फुललेल्या तुरामुळे हा पक्षी अगदी आकर्षक दिसतो, तर मादीचा रंगवरील बाजूस फिकट काळसर तपकिरी आणि खालील अंग प्रामुख्याने सफेद रंगाचे असतात। अक्कलकोट तालुक्यातील वरदायनी कुरनूर धरण येथे 1 मार्च रोजी रविवारी नेचर कॉन्झर्वेशन सर्कलचे सदस्य सचिन पाटील, नीलकंठ पाटील, शिवानंद हिरेमठ, पप्पू जमादार, संतोष धाकपाडे, आदित्य घाडगे यांनी पक्षी निरीक्षण करत असताना मोठी लालसरी दिसून आले। या वर्षी धरणावर अतिशय दुर्मिळ पक्ष्यांच्या नोंदी झालेल्या आहेत। मोठी लालसरी पक्षी एकूण 4 आलेले आहेत। मुबलक पाणी, खाद्य, धरणाच्या आत बेटासारखा भाग आदी पोषक वातावरण पक्ष्यासाठी आकर्षण करत आहे।